Hello student, welcome in biology video tutorial. We are learning the topic that is reproduction in lower and higher animals. आपण reproduction in lower and higher animals हा टॉपिक शिकत आहोत. In this video lecture we are going to learn about the medical termination of pregnancy, infertility and alternate ways for fertility. आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी आणि इनफर्टिलिटी या दोन पॉईंटबद्दल शिकणार आहोत. द फर्स्ट पॉईंट दॅट इज मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी. An intentional termination of pregnancy before full term is called medical termination of pregnancy, that is also called as MTP or induced abortion. याला इंड्युस्ड ॲबॉर्शन असं सुद्धा म्हणतात, गर्भपात असं सुद्धा म्हणतात. आणि इंटेन्शनल म्हणजे जाणीवपूर्वक प्रेग्नन्सीचे पूर्ण टर्म होण्यापूर्वीच जे मेडिकली ॲबॉर्शन केलं जातं त्याला मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी असं म्हटलं जातं. MTP इज इसेन्शियल इन केस ऑफ, हे कुठे गरजेचे असते तर इन केस ऑफ अनवॉन्टेड प्रेग्नन्सी, ज्यावेळेला प्रेग्नन्सी नको असते तेव्हा. त्यानंतर इन डिफेक्टिव्ह डेव्हलपमेंट ऑफ फिटस, आणि जर फिटसमध्ये जर काही डिफेक्टिव्ह डेव्हलपमेंट होत असतील तर त्या डेव्हलपमेंट पूर्ण व्हायच्या अगोदर MTP हे केलं जातं. इट इज सेफ ड्युरिंग द फर्स्ट ट्रायमिस्टर ऑफ प्रेग्नन्सी, आणि हा MTPचा कालावधी जो आहे हा पहिल्या त्रिमासिक कालावधीमध्ये सेफ मानला जातो. The defective development of fetus is examined by amniocentesis, आणि फिटसमध्ये डिफेक्ट येतात हे कसं समजतं तर त्यासाठी एक टेस्ट आहे आणि त्या टेस्टचं नाव आहे amniocentesis. Amniocentesis is a process in which amniotic fluid containing fetal cells is collected. ही एक अशी टेस्ट आहे की ज्यामध्ये जे फिटसच्या आजूबाजूला एमनियोटिक फ्लुईड असतं, ह्या फ्लुईडमध्ये सुद्धा त्या फिटसचे सेल्स असतात. मग हे जे फिटसचे सेल्स आहेत हे ह्या फ्लुईडमधून कलेक्ट केले जातात बाय युझिंग हॉलो नीडल इन्सर्टेड इन टू द युटेरस अंडर द अल्ट्रासाऊंड गायडन्स. ह्या अल्ट्रासाऊंड गायडन्स म्हणजे सोनोग्राफीच्या गायडन्सनुसार हे ॲमनियोटिक फ्लुईड कुठे आहे किंवा तो फिटस कुठे आहे हे जाणून घेतलं जातं, आणि त्यामधलं हे फ्लुईड जे आहे हे नीडलच्या वापराने आयसोलेट केलं जातं किंवा कलेक्ट केलं जातं. द क्रोमोझोम्स आर स्टडीड टू सी द ॲबनॉर्मलिटीज इन द डेव्हलपिंग फिटस, आणि हे कलेक्ट केलेलं जे फ्लुईड आहे याचं फर्दर डेव्हलपमेंट आर्टिफिशियली करून त्यामधले जे सेल्स आहेत ह्या सेल्समधल्या न्यूक्लियसमधले हे क्रोमोझोम स्टडी केले जातात, आणि हे क्रोमोझोम असे या पद्धतीने प्लॉट केले जातात. आणि ह्या प्लॉटिंगमध्ये एखाद्या क्रोमोझोम्समध्ये जर काही डिफेक्ट आढळला, फॉर एक्झाम्पल इथे 21st क्रोमोझोम हॅज ट्रायझोमी, म्हणजे 21वी ही जी जोडी असली पाहिजे तिथे जोडी नाही आहे तर 3 क्रोमोझोम्स आलेले आहेत जे इथे ट्रायझोमी कंडिशन आलेले आहेत. आणि हा जो सिंड्रोम आहे याला डाऊन सिंड्रोम म्हटलं जातं, ज्यामध्ये जो फिटस आहे तो कमी इंटेलिजन्सचा, त्याचबरोबर त्यांचे फिजिकल कॅरेक्टर्समध्ये काही डिफेक्ट आढळून येतात, तर हा जो सिंड्रोम्स आहे याला डाऊन सिंड्रोम असं म्हटलं जातं. मग असे जर काही डिफेक्ट आढळले तर हे MTPची गरज लागते. बट डेंजरस ट्रेंड इज द मिसयूज ऑफ amniocentesis टू डिटरमाइन द सेक्स द क्रोमोझोम सेक्स ऑफ द अनबॉर्न चाइल्ड. आणि यामध्ये एक मिसयूज होण्याची एक भीती असते, ती म्हणजे ह्या क्रोमोझोमच्या स्टडीमधून आपण हा जो इंडिव्हिज्युअल आहे हा मेल आहे की फिमेल आहे हे सुद्धा शोधून काढू शकतो. फॉर एक्झाम्पल इथे हा जो 23वी ही जी जोडी आहे या 23व्या जोडीमध्ये X आणि Y असे दोन वेगवेगळे क्रोमोझोम जर असतील तर तो इंडिव्हिज्युअल हा मेल आहे, आणि XX असे दोन सेम क्रोमोझोम असतील, दोन्ही XX क्रोमोझोम असतील तर ती फिमेल असते. Frequently, if the fetus is found to be female, it is aborted, which is totally illegal. आणि जास्त करून जेव्हा जो फिटस आहे तो फिमेल असतो त्यावेळेला इथे ॲबॉर्शन केलं जातं, आणि ही जी कृती आहे ही इल्लीगल आहे, अवैधानिक आहे. सो द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हॅज लिगलाइज्ड MTP ॲक्ट
इन 1971 म्हणून इंडियन गव्हर्नमेंटने MTP ॲक्ट 1971 मध्ये आणलेला आहे विथ स्ट्रिक्ट कंडिशन टू अवॉइड द मिसयूज. आणि ह्या एमनिओटिक टेस्टची जो यूज आहे हा मिसयूज होणार नाही या कंडिशनवरती हा ॲक्ट अंमलात आणलेला आहे. मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी ॲक्ट 2017 अंडर सेक्शन 3 of the MTP Act 1971 was enacted by the Government of India. आणि यामध्ये 1971 मधला जो MTP ॲक्ट आहे त्याच्या सेक्शन 3 मध्ये काही सुधारणा करून नवीन ॲक्ट 2017 यामध्ये अंमलात आणलेला आहे. The intention of MTP Act is to reduce the incidence of illegal abortion and consequent maternal mortality. आणि ह्याचा एक मुख्य हेतू असा आहे की जे इल्लिगल ॲबॉर्शन आहे त्याचबरोबर मातेची मॉर्टॅलिटी जी आहे ही सुद्धा टाळणे हा एक मुख्य हेतू आहे. ॲज पर द प्रोव्हिजन्स ऑफ MTP ॲक्ट ओनली द कन्सेंट ऑफ वुमन हुज प्रेग्नन्सी इज बीइंग टर्मिनेटेड इज रिक्वायर्ड. आणि ह्या MTP ॲक्टनुसार जर करायचं असेल तर ज्या वुमनमध्ये हे ॲबॉर्शन करायचं आहे त्या वुमनची परमिशन असणं हे गरजेचं आहे. अकॉर्डिंग टू MTP ॲक्ट प्रेग्नन्सी मे बी टर्मिनेटेड. आणि ह्या ॲक्टनुसार ही जी प्रेग्नन्सी टर्मिनेट करायची जी पद्धत आहे ही विदिन द फर्स्ट 12 वीक पहिल्या 12 आठवड्यामध्ये केली पाहिजे किंवा मोर दॅन 12 वीक बट लेसर दॅन 20 वीक. आणि जर 12 आठवड्याच्या नंतर जर कालावधी गेला तर जास्तीत जास्त 20 आठवड्यापूर्वी ॲबॉर्शन हे केलं जातं. द रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर्स ओपिनियन इज मॅन्डेटरी. आणि यासाठी एका रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिशनरची ओपिनियनसुद्धा गरजेची आहे. आणि अशी ओपिनियन की ज्यामध्ये बघा स्टेटिंग द continuation of the pregnancy would involve a risk to the life of the pregnant woman or grave abnormal physical or mental health or substantial risk to the child. आणि त्या मेडिकल प्रॅक्टिशनरने असं ओपिनियन दिलं पाहिजे की जर कंटिन्युएशन ऑफ प्रेग्नन्सी झालं तर त्यामध्ये मातेसाठी रिस्क आहे किंवा त्या बालकासाठी रिस्क आहे किंवा त्या बालकामध्ये काही फिजिकल ॲबनॉर्मलिटीज आहेत, मेंटल ॲबनॉर्मलिटीज आहेत. अशा जर काही कारण जर त्याच्या स्टेटमेंटमध्ये असतील तरच इथे MTPसाठी परमिशन दिली जाते. नेक्स्ट पॉईंट दॅट इज इनफर्टिलिटी. यानंतरचा जो पॉईंट आहे तो इनफर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व अँड इट्स अल्टरनेट वेज फॉर फर्टिलिटी. आणि त्यावरती मात करण्यासाठी कोणते कोणते उपाय आहेत ते सुद्धा इथे आपल्या सिलेबसमध्ये दिलेले आहेत. इनफर्टिलिटी इज डिफाईन्ड ॲज द इनॲबिलिटी टू कन्सीव्ह नॅचरली. इनफर्टिलिटी म्हणजे नॅचरली जेव्हा गर्भधारणा होत नाही या कंडिशनला इनफर्टिलिटी असं म्हटलं जातं. द कॉज ऑफ इनफर्टिलिटी कुड बी फिजिकल, congenital diseases, immunological or even physiological reason. आता याचे जे रिझन्स हे वेगवेगळे असू शकतात. फिजिकल रिजन्स असू शकतात, काही जेनेटिकल रिजन्स असू शकतात, काही आजार असू शकतात किंवा फिजिओलॉजिकल काही कारणं असू शकतात. तर या वेगवेगळ्या कारणांमुळे इनफर्टिलिटी येऊ शकते. द कॉमन फिजिकल कॉज इन द फिमेल आर polycystic ovary syndrome, that is PCOS, polycystic ovary syndrome. Then hormonal imbalance, endometriosis. While in male, आता फिमेलमध्ये एंडोमेट्रियोसिस हा डिसीज इन्फेक्शियस डिसीज असू शकतो किंवा हार्मोनल इम्बॅलन्स ही कारणं वेगवेगळी असू शकतात. इन केस ऑफ मेल इट इज लेस ऑर नो स्पर्म काउंट. आणि मेलमध्ये हे वंध्यत्व येण्याचं कारण म्हणजे स्पर्म काउंट हा लेस असू शकतो किंवा स्पर्म ॲबसेंट असू शकतात. प्रायर टू 1978 1978 पूर्वी इनफर्टाईल कपल हॅड 2 ऑप्शन्स, दॅट इज ॲडॉप्ट ऑर बी चाइल्डलेस. आणि यापूर्वी
जे इनफर्टाईल कपल आहेत त्यांच्याकडे फक्त दोनच पर्याय होते, एक तर दत्तक घेणे, चाइल्ड दत्तक घेणे किंवा चाइल्डलेस राहणे, मुलाशिवाय राहणे. टुडे इनफर्टाईल कपल हॅव मेनी ऑप्शन्स. आता मात्र वेगवेगळे ऑप्शन्स आहेत टू हॅव द चाइल्ड, सच ॲज फर्टिलिटी ड्रग्ज, टेस्ट ट्यूब बेबीज, आर्टिफिशियल इन्सेमिनेशन, IUI, सरोगेट मदरहूड एक्सेट्रा. आणि आता वेगवेगळे काही ऑप्शन्स निर्माण झालेले आहेत. इनफर्टाईल कपल जरी असलं तरी त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या कारणाने टेस्ट ट्यूब बेबीज असतील, इन्सेमिनेशन असेल, आर्टिफिशियल इन्सेमिनेशन असेल, सरोगेटेड मदर्स असतील, या कारणाने हे मूल जन्माला आणू शकतात. द कपल कुड बी असिस्टेड टू हॅव चाइल्ड थ्रू certain special technique commonly known as the assisted reproductive technologies. आणि यासाठी कपलने असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजीज यांचा सल्ला घेतला पाहिजे. IVF दॅट इज इन विट्रो फर्टिलायझेशन. इन विट्रो म्हणजे शरीराच्या बाहेर. इट इज ए प्रोसेस ऑफ फर्टिलायझेशन वेअर अन एग्ज इज कंबाइंड विथ द स्पर्म आउटसाइड द बॉडी. आणि या प्रोसेसमध्ये एग्ज आणि स्पर्म यांचं युनियन बॉडीच्या बाहेर हे केलं जातं. इन ए टेस्ट ट्यूब ऑर ग्लास प्लेट टू फॉर्म ए झायगोट अंडर सिम्युलेटेड कंडिशन्स इन द लॅबोरेटरी. आणि शरीरामध्ये ज्या कंडिशन्समध्ये हे जे फर्टिलायझेशन होतं त्या कंडिशन आर्टिफिशियली आणून ह्या झायगोट आणि स्पर्म यांचं युनियन घडवून आणलं जातं. द झायगोट ऑर अर्ली एम्ब्रियो could be then transferred into the fallopian tube for further development. आणि हा जो झायगोट तयार झालेला आहे युनियन नंतर, तो झायगोट त्याच्यानंतर झायगोट फॉर्मेशन नंतर फॉलोपियन ट्यूबमध्ये पुन्हा सोडला जातो आणि त्याच्या पुढची डेव्हलपमेंट ही युटेरसमध्ये होत जाते. नेक्स्ट टाईप इज ZIFT, ZIFT, झायगोट इंट्राफॉलोपियन ट्रान्सफर. ZIFT is infertility treatment used when there is a blockage in the fallopian tube which prevent the fertilization of eggs by the sperm. आणि जर एखाद्या फिमेलमध्ये फॉलोपियन ट्यूबमध्ये एखाद्या ठिकाणी ब्लॉकेजेस असतील तर त्यावेळेला फर्टिलायझेशनचे चान्सेस हे कमी होतात आणि यासाठी ZIFT हे यूज केलं जातं. इन दिस मेथड एग इज रिमूव्ड फ्रॉम द वुमेन्स ओव्हरी. या मेथडमध्ये ओव्हरीमधून एग्ज रिमूव्ह केले जातात. फर्टिलायझेशन ऑफ द एग्ज with sperm is brought about outside the body under the sterile condition to form zygote by the process called as in vitro fertilization. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे इन विट्रो फर्टिलायझेशन हे आउटसाइड द बॉडी म्हणजे पेट्री प्लेटमध्ये किंवा टेस्ट ट्यूबमध्ये केलं जातं. द झायगोट इज देन ट्रान्सफर्ड टू द फॉलोपियन ट्यूब फॉर फर्दर डेव्हलपमेंट. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी ब्लॉकेजेस झालेले आहेत, समजा या ठिकाणी ब्लॉकेजेस झालेले असतील तर हा झायगोट त्या ब्लॉकेजच्या पुढच्या बाजूला हा सोडून दिला जातो की जेणेकरून नेक्स्ट ज्या डेव्हलपमेंट आहेत हे फॉलोपियन ट्यूबमधून युटेरसमध्ये जाऊन तो एनप्लांट होतो. तर ह्या ज्या प्रोसेस आहेत ह्या नंतर नॅचरली होऊ शकतात. देन अनदर टाईप इज GIFT, गॅमेट इंट्राफॉलोपियन ट्रान्सफर. ट्रान्सफर ऑफ ओव्हम कलेक्टेड फ्रॉम द डोनर इनटू द फॉलोपियन ट्यूब ऑफ अनदर फिमेल who can provide the suitable environment for its fertilization and development. जर एखाद्या फिमेलमध्ये डेव्हलपमेंटच्या प्रॉब्लेम्स असतील किंवा एखाद्या फिमेलमध्ये डेव्हलपमेंट होऊ शकतं परंतु गॅमेट तयार होत नाहीत तर अशा वेळेला गॅमेट डोनर शोधले जातात आणि तो मिळालेला गॅमेट जो आहे तो गॅमेट डायरेक्ट फिमेल रिप्रोडक्टिव्ह ट्रॅकमध्ये सोडला जातो. ह्यालाच गॅमेट ट्रान्सफर असं म्हटलं जातं. दिस टेक्निक इज कॉल्ड ॲज गॅमेट इंट्राफॉलोपियन ट्रान्सफर. आणि गॅमेटचं फॉलोपियन ट्यूबमध्ये केलेलं ट्रान्सफर असं त्याला म्हटलं जातं. इट हॅज बीन डेव्हलप फॉर केसेस इन विच ओनली द एंट्रन्स टू द ओव्हिडक्ट ऑर द अप्पर सेगमेंट ऑफ द ओव्हिडक्ट इन ब्लॉक्ड. यामध्ये हे जे ट्रान्सफर आहे हे ओव्हिडक्टच्या वरच्या बाजूला म्हणजे जिथे हे फिमरीज आहेत या ठिकाणी हे ट्रान्सफर केले जाते. म्हणजेच काय, हे गॅमेट इथून या फॉलोपियन ट्यूबमध्ये जातील आणि तिथे नॅचरली त्यांचं फर्टिलायझेशन होईल.
In this procedure, ova and sperm are directly injected into the region of oviduct where the fertilization produces a blastocyte which enter the uterus via the normal route. आणि यानंतर हे दोन्ही गॅमेट हे फॉलोपियन ट्यूबमध्ये ॲट अ टाइम सोडले जातात. त्यांचं फर्टिलायझेशन हे नॅचरली फॉलोपियन ट्यूबमध्येच होतं आणि त्याच्यानंतरच्या ज्या डेव्हलपमेंट आहेत म्हणजे ब्लास्टोसाइट जो तयार झालेला असतो तो नंतर इथे एंडोमेट्रियममध्ये जाऊन इम्प्लांट होतो. GIFT has a success rate of about 30% आणि यामध्ये सक्सेस रेट हा फक्त 30% आहे. ICSI intracytoplasmic sperm injection. ICSI is in vitro fertilization process in which a single sperm cell is injected directly into cytoplasm of ovum in the laboratory. आणि हा जो आहे हा आर्टिफिशियली कंबाईन किंवा आर्टिफिशियली फर्टिलायझेशन करण्याचा प्रकार आहे की जेणेकरून लॅबोरेटरीमध्ये एग सेलच्या आतमध्ये स्पर्म हे इंट्रोड्यूस केले जातात. या डायग्राममध्ये हा जो ओव्हम आहे हा ओव्हम एका मायक्रोपिपेटने होल्ड करून ठेवलेला आहे, पकडून ठेवलेला आहे आणि या ओव्हममध्ये एका निडलच्या साहाय्याने स्पर्म हा त्याच्या सायटोप्लाझममध्ये डायरेक्टली सोडला जातो. आणि हा जो स्पर्म आहे हा शक्यतो ह्या मेम्ब्रेनपर्यंत सोडला जातो कारण की स्पर्म एंट्री जी आहे ही नॅचरली तो त्या स्पर्मच्या पेनिट्रेशनने होते. हिअर द स्पर्म हॅज टू नॅचरली पेनिट्रेट द एग्ज. या स्पर्मला एग्जमध्ये नॅचरली पेनिट्रेट करावं लागतं. आर्टिफिशियल इन्सेमिनेशन. In some infertility cases, the male partner is unable to inseminate the female due to very low sperm count. जर समजा व्हेरी लो म्हणजे कमी स्पर्म काउंट असतील तर इथे इनसेमिनेशनच्या बाबतीत मेलमध्ये कमतरता जाणवते. धिस प्रॉब्लेम कॅन बी सॉल्व्ड बाय द आर्टिफिशियल इन्सेमिनेशन. आणि या प्रॉब्लेमवरती उपाय म्हणून आर्टिफिशियल इन्सेमिनेशन केलं जातं. In this technique, the sperm are collected from the male and artificially introduced into the cervix of female. यामध्ये मेलकडून स्पर्म हे कलेक्ट केले जातात आणि आर्टिफिशियली कृत्रिमरित्या हे फिमेलच्या सर्विक्समध्ये सोडले जातात फॉर द पर्पज ऑफ अचिव्हिंग द प्रेग्नन्सी थ्रू इन विट्रो फर्टिलायझेशन की जेणेकरून यामध्ये इन वायओ फर्टिलायझेशन की जेणेकरून यामध्ये शरीराच्या आतमध्येच फर्टिलायझेशन घडलं जाईल. इन वायओ म्हणजेच शरीराच्या आतमध्ये, इन विट्रो म्हणजे शरीराच्या बाहेर. IUI इंट्रायुटेरियन इन्सेमिनेशन ही मगाच्या प्रमाणेच म्हणजे IA आर्टिफिशियल इन्सेमिनेशन प्रमाणेच प्रोसिजर आहे. फक्त जे स्पर्म जे आहेत हे सर्विक्समध्ये न सोडता युटेरसमध्ये सोडले जातात. इन दिस टेक्निक द प्रोसेस इज समवॉट लाईक ॲट of artificial insemination. The only difference is that the sperm are introduced into the uterine cavity instead of cervix. cervixच्या व्यतिरिक्त हे जे स्पर्म्स आहेत हे डायरेक्ट युटेरियन कॅव्हिटीपर्यंत सोडले जातात. हा एकच त्यामध्ये फरक आहे. Then next point is sperm bank. The sperm bank or semen bank is place which collect the and store and provide the human sperm or semen. ही अशी बँक आहे की ज्यामध्ये ह्युमन स्पर्म हे कलेक्ट केले जातात आणि स्टोअर केले जातात आणि ज्यांना गरज आहे त्यांना प्रोव्हाइड केले जातात. द सीमेन इज प्रोव्हाइडेड बाय द हेल्दी मेल कॉल्ड ॲज स्पर्म डोनर. आणि ज्या हेल्दी मेलकडून सीमेन कलेक्ट केलं जातं त्या इंडिव्हिज्युअलला स्पर्म डोनर असं म्हटलं जातं. The sperms are stored in sperm bank by cryopreservation method that is at low temperature. 0 पेक्षाही कमी टेम्परेचरमध्ये हे स्पर्म जे आहेत हे स्टोअर केले जातात. त्याला क्रायोप्रिझर्वेशन असं म्हटलं जातं. अँड लास्ट पॉईंट दॅट इज ॲडॉप्शन. आणि हे सर्व उपाय जर लागू होत नसतील तर एक शेवटचा उपाय आहे इन्फर्टिलिटीचा, तो म्हणजे ॲडॉप्शन. Adoption is a legal process by which a couple or single parent get legal rights
यामध्ये हे अशी तरतूद आहे की एखादं कपल किंवा एक सिंगल पॅरेंटसुद्धा त्याला लीगली तो एखादा दत्तक घेऊ शकतो. इट हॅज लीगल राईट, प्रिव्हिलेज अँड रिस्पॉन्सिबिलिटीज दॅट आर असोसिएटेड टू द बायोलॉजिकल चाइल्ड फॉर द अपब्रिंगिंग ऑफ द ॲडॉप्टेड चाइल्ड. म्हणजे एखादं मूल दत्तक घेऊन त्याची वाढ होईपर्यंत किंवा त्याची संपूर्ण जी जबाबदारी आहे ही जबाबदारी एक सिंगल पॅरेंट किंवा कपल हे घेऊ शकतात आणि हे लीगल आहे. An adoptive parent should be medically fit and financially able to take care of the adopted child. आणि यासाठी एकच अट आहे, ते म्हणजे जो पॅरेंट ज्याने ॲडॉप्ट केलेले आहे, ज्याने दत्तक घेतलेलं आहे, तो फायनान्शियली स्ट्रॉंग असला पाहिजे आणि स्वतः मेडिकली फिटसुद्धा असला पाहिजे. A person wishing to adopt a child must be at least 21 years old, but there is no legal upper age limit for adoption. आणि ॲडॉप्शनसाठी जो ॲडॉप्ट घेणारा पर्सन आहे त्याचं वय कमीत कमी 21 वर्ष असलं पाहिजे आणि अप्पर एज लिमिट जी आहे ही दिलेली नाही. म्हणजे कोणीही त्यानंतर ॲडॉप्शन करू शकतो किंवा मूल दत्तक घेऊ शकतो. सो हिअर वी हॅव कम्प्लीटेड the point that are infertility and the ways which are for the fertility. So thank you. The notes regarding to this video lecture you will find that in the description box. Thank you.